तुमको बुलाओ, ये पल के बिछाओ, कदम तुम जहाँ जहाँ रखो, जमीन को आसमां बनाओ, सितारों से सजाओ, अगर तुम कहो। मम्मी, तुझ्यासाठी शुभेच्छा संदेश मामाने पाठवलेला आहे. विकास भगत. प्रिय ताई, 70 वर्षाची ही वाटचाल म्हणजे प्रेम, त्याग आणि आठवणीचा एक सुंदर ग्रंथ आहे. लहानपणी तू दिलेला आधार आजही माझं बळ आहे. तुझ्या हसण्याने घराला घरपण आलं. नाव पुष्पा, सुगंध मात्र घरभर. आज तुझ्या वाढदिवशी प्रार्थना करतो की तुझं आरोग्य उत्तम राहो, मन आनंदी राहो आणि पुढची सगळी वर्ष तू अशीच आम्हा सर्वांची मायेची सावली बनून राहावी. 17व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. 7 दशकांचा प्रवास तुझा, प्रत्येक क्षण आठवणींचा साज तुझा. सुखदुःखात साथ दिलीस निस्वार्थ, तू आहेस घराचा खरा अर्थ. 17व्या वर्षीही तरुण आहे मन, तुझ्या आशीर्वादातच आहे आमचं धन. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. विकास भगत. पुढचा दुसरा संदेश तुला मिळालेला आहे. विनय भगत म्हणजेच विनू. प्रिय अक्का, तुला 17व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे तू आमची सर्वांची लाडकी आहेस. तुझा आम्हा सर्वांप्रती असलेला आपुलकेपणा, तुझी माया आम्हा सर्वांना खूप आपलंसं करून जाते. तू नेहमी आनंदी व स्वस्थ दीर्घ आयुष्य राहो अशी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आमच्याकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमची लाडकी पुष्पा आत्याला 17व्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. तुझी माया आणि तुझे आशीर्वाद नेहमीच आमच्या पाठीशी राहिले आहेत. तू नेहमी अशीच आनंदी आणि निरोगी राहा हीच देवाजवळ प्रार्थना. हॅपी बर्थडे आत्या. तू खूप प्रेमळ आहे. तू सतत सगळ्यांना सपोर्ट करत राहते. सगळ्यांच्या सुखदुःखात खूप स्वतः खूप साथ देते. सगळ्यांच्या पाठीशी उभी राहते. तू अशीच आम्हाला सतत सपोर्ट करत राहा. तू नेहमी निरोगी आनंदी आणि हसतमुखत राहा हीच सदैव इच्छा. पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनमिळावू स्वभावामुळे तुम्ही सर्वांची मनं जिंकली आहात. तुमच्या डोळ्यात जी चमक आहे ती अनुभवाची. तुमच्या चेहऱ्यावरचे हसू हे समाधानाचे. बच्च्या आठवणी या मनाला नेहमी उभारी देतात. एकमेकांना दिलेला आधार असो की मनापासून केलेली काळजी असो, तुम्ही आमच्यासाठी नेहमी प्रेरणादायी आहात. जी पुढील वाटचाल ही आनंदीमय आणि निरोगी राहो ही सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज तुमच्याबद्दल काही शब्द बोलायला बसलो आहे, पण खरं सांगायचं तर माझ्या आयुष्यातील स्थान शब्दात मांडणं खूप कठीण आहे. कारण तुम्ही फक्त माझी मोठी आई नाही तर माझ्यासाठी आईची माया,
मैत्रिणीच्या साथ आणि गुरुचं मार्गदर्शन यांच्या सुंदर संगम आहात. लहानपणापासून आजपर्यंत माझ्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक यश अपयशात तुम्ही माझ्यासोबत उभ्या राहिलात. जेव्हा जगाने प्रश्न विचारले तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला. जेव्हा मी चुकलो तेव्हा रागावून मला योग्य मार्ग दाखवला. आणि जेव्हा मी खचून गेलो तेव्हा तुमच्या शब्दांनी आणि मायेने मला पुन्हा उभं राहायला शिकवलं. आई जन्म देते, पण आई पण जगणं प्रत्येकाला जमत नाही. तुम्ही मात्र आयुष्यभर ते मनापासून जगलात. माझ्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर तुम्ही जे प्रेम, त्याग आणि संस्काराचा वर्षाव केला आहे त्याचं ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. आज मी जे थोडंफार जे काही पण आहे त्यामध्ये माझ्या मम्मीसोबत तुमचाही खूप मोठा वाटा आहे. माझ्या आयुष्यात तुमची जागा कोणी घेऊ शकत नाही. तुम्ही नेहमी माझ्यासाठी एक अशी सावली राहिलात जिच्या छायेत मला सुरक्षितता, प्रेम आणि आपलेपणा मिळाला. या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही दीर्घायुष्य लाभो, तुमचं उत्तम आरोग्य राहो हे आमच्याकडून सगळ्यांना तुम्हाला आशीर्वाद आहे. आणि तुम्ही माझ्यासाठी नात्यापेक्षा खूप मोठ्या आहात. तुम्ही माझ्या आयुष्यातील एक भावना आहात, एक आधार आहात आणि आयुष्यभर जपून ठेवण्यासारखी एक अनमोल भेट आहात. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, पुष्पाबाई. हाय पुष्पाजी, तुम्हाला 70व्या वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. मुंबईत माझ्या 2 वर्ष तुम्ही मला कधी एकटं पडू दिला नाही आणि प्रत्येक सणाला आणि भेटीला तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं. आज तुमचा या विशेष दिवशी मी एवढंच प्रार्थना करेल की तुम्हाला उत्तम आरोग्य लाभावे आणि दीर्घ आयुष्य लाभावे. थँक्स फॉर लॉट ऑफ लव्ह अँड केअर अँड हॅपी बर्थडे. Happy birthday, Putta आई. जून 1918 2018 हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा आणि महत्वाचा दिवस आहे. या दिवशी श्री व स्वर्गीय पुण्यग्राम यांच्या फॅमिलीतील मुली सर्व समावेशक सोहळा पार पडत आहे. मला अतिशय आनंद होत आहे. आज आयुष्यातील पहिला दिवस मी एवढ्या आनंदाने उपभोगत आहे. ही वृत्ती आयुष्यभरावर जपावं ही माझी आंतरिक इच्छा आहे. सर्व बहिणी, भाऊ, नातू आणि माझे मुलांनी आणि सुनांनी आपसातील जे काही मतभेद असतील ते विसरून ही माझी आंतरिक इच्छा आहे. तरी आपण याचा विचार अवश्य करावा. जन्म जन्म हो तू ही मेरे पास माँ. जन्म जन्म
ओ तू ही ज़मीं आसमां। जन्म जन्म वो तू ही मेरे पास माँ। जन्म जन्म वो तू ही ज़मीं आसमां। ये है खबर दिल में कहीं रब रहता है मगर मेरे दिल में रहती भोली वाली मेरी माँ। मेरे दिल में रहती भोली वाली मेरी माँ। पगली है दुनिया रब को मनाने, मंदिर मज़ारों तक जाती है। घर में ही मेरे होता है तीरथ, मुझको नजर जब माँ आती है। मुझको नजर जब माँ आती है। जन्म जन्म तू मेरी अरदास माँ। जन्म जन्म तू मेरा एहसास माँ। सच का पता दिल में ही है पर मुझको ये पता